45 45 एके 45 45 दुनी 90 45 त्रिक 135 45 चौक 180 45 पाच 225 45 सक्का 270 45 सत्ते 315 45 8 360 45 9 405 45 10 450 83 के 83 83 दुनी 166 83 त्रिक 249 83 चौक 332 83 पाच 415 83 सक्का 498 83 सत्ते 581 83 8 664 83 9 747 83 10 830 शाळा किती झाली कुठला 75 एके 75 75 दुनी 150 75 त्रिक 250 75 चौक 300 75 पाच 450 75 सक्का 450 75 सत्ते 550 75 8 700 75 9 750 75 10 750 89चा 89 एके 89 89 दुनी 178 89 त्रिक 267 89 चौक 356 89 पाच 445 89 सक्का 534 89 सत्ते 723 89 8 712 89 9 801 89 890 हो का 1 आणि 1 2 2 आणि 2 4 4 आणि 4 8 8 आणि 8 16 16 आणि 16 32 32 आणि 32 64 64 आणि 64 128 128 आणि 128 256 256 256 512 512 आणि 512 1024 1024 आणि 1024 2048 2048 आणि 2048 4096 4096 4096 8192 8192 8192 16384 16384 16384 32768 32768 32768 65536 65536 आणि 65536 1,31,072 1,31,072 आणि 1,31,072 2,62,144 2,62,144 आणि 2,62,144 5,24,288 10,48,576 10,48,576 आणि 10,48,576 20,97,152 41,94,304 41,94,304 आणि 41,94,304 83,98,004 189 आणि 189 378 378 आणि 378 756 756 756 1,512 1,512 आणि 1,512 3,024 3,024 आणि 3,024 6,048 6,048 आणि 6,048 12,096 12,096 12,096 24,192 24,192 24,192 48,384 48,384 48,384 96,768 96,768 96,768 1,93,536 1,93,536 आणि 1,93,536 3,87,072 3,87,072 आणि 3,87,072 7,74,144 7,74,144 आणि 7,74,144 15,48,288 15,48,288 15,48,288 30,96,576 30,96,576 आणि 30,96,576 61,93,152 नाव काय तुमचं? सुमन पांडुरंग जाधव सुमन पांडुरंग जाधव. किती शिकला 6वी झाली
जुनी तुम्ही आकडं म्हणजे पाठ केलं का ध्यानात ठेवतो? शिटांची शेजारी एकटी मंडळातून शाळा शिकवत बामणात होत जात होतं. हा तर अंकन पीठ पाऊन लिहिलेलं असते की हा. नाही, ती म्हणलं 35चा पार आहे बघा हिच्यावर काका. हा तर तू म्हटलं मग 36चा म्हण की 37चा म्हणजे बघ तोंडी पाठ केले झाले मार तसं ते होय. 70 पाठ कधीपासून तुम्हाला येत? येते तसं पूर्ण काही केलं नाही काय नाही मला तोंडी पाठ झाली. कुठलेही आता टीव्हीवर दाखवत होते ना, इकडे त्यांचं कॅल्क्युलेटर चालू होतं आणि हिचा पाडा व्हॉट्सअपवर ह्याच्यातच मला फोटो घेतले ना